एकाला दिसतो म्हणजे सर्वांना दिसतो, एक रिप्लाय आला की बस आहे. बघूया हेडलाईन काय म्हणते तर, मंकी पॉक्स कन्फर्म्ड, a newly returned youth who died in Thrissur, let it be. President Soli arrives amid anti-India stir in the Maldives. First shipment of grains leaves Ukraine port since start of war. अच्छी बात है. And export, let it be. काय म्हणते, संजय राऊत सेंट टू ईडी कस्टडी फॉर 3 days. सर एकला हिंदूचा क्लास नव्हता का? नाही सुमय्या, एकचा हिंदू मिळालाच नाही, त्यामुळे मग काल क्लास नाही झालेला. ते डाउनलोडच होत नव्हता हिंदू. संजय राऊत सेंट टू ईडी कस्टडी फॉर 3 days. MP calls his arrest a conspiracy to finish Shivsena. Let it be. पॉलिटिकल न्यूज आहे, सोडून द्यायची. GST levies won't burden the poor. बघूया काय मुद्दा आहे. Union Finance Minister Nirmala Sitharaman on Monday asserted that the GST levies on food items such as curd, lassi, and wheat could not burden poor households, and took on state and the opposition parties for seeking to suggest that the taxes were driven by the Narendra Modi's administration when it was decision taken by the GST Council with all states on board. Replying to the debate on price rise in the Lok Sabha, Ms. Sitharaman remarked the members' discussion built on the political angles of price rise rather than data-driven concerns. So her response would also be slightly political. Okay. ठीक आहे, जीएसटी लावला, सरांना माहिती असेल आता किती किलोच्या वर काय काय नाही ते. तर याच्यावरती पॉलिटिकली त्याला क्रिटिसिझम सुरू हाऊस मध्ये. मग त्याला रिप्लाय केलं आपल्या फायनान्स मिनिस्टरनी की नाही बाबा, जीएसटीने काय गरिबांच्या या किमती वाढणार नाही, त्यांच्यावर काही परिणाम होणार नाही. आणि विरोधवाले फक्त विरोधसाठी विरोध करताय, राजकीय विरोध म्हणून विरोध करताय, म्हणून मी पण उत्तर राजकीय दृष्टीने देते असं म्हटलं. काँग्रेस मेंबर वॉकड आउट मिडवे through her reply saying it had no solution to offer, with MPs from DMK following suit later, while Ms. Sitharaman switched to Tamil to reply to the issue they had raised, stressing that the government had held inflation at 7% or lower despite multiple headwinds. एवढे प्रॉब्लेम्स आले आपल्या समोर तरी इन्फ्लेशन 7% पर्यंत कंट्रोल करून ठेवलंय म्हणते, ही अचिव्हमेंट आहे. बरेचशी म्हणजे ऍक्च्युअली ते खरं पण आहे. एवढे सगळे डोमेस्टिक इंटरनॅशनल चॅलेंजेस असताना सुद्धा इन्फ्लेशनला मॅनेज केलंय. ठीक आहे, बाकी काही नाही याच्यामध्ये. काय म्हणताय, ममता टू रिशफल वेस्ट बेंगॉल कॅबिनेट. व्हेरी गुड. 8 killed, 5 injured in hospital fire in मध्य प्रदेश. ठीक आहे, नवीन घटना नाहीये. महाराष्ट्रात सुद्धा जे कोविड सेंटर्स होते तिथे 2-3 घटना झाल्या आग लागण्याच्या. इव्हन मुंबईला सुद्धा. त्याच्यावरती एक केस स्टडी बनू शकते. ओके, केस स्टडी. मागच्या वर्षी मुलांना क्वेश्चन पण दिला होता लिहायला की फायर इन्सिडेन्सेस इन अर्बन एरियाज, की शहरी भागामध्ये होणाऱ्या ज्या आगीच्या घटना आहेत त्या ग्रामीण भागात होणाऱ्या आगीच्या घटनेपेक्षा काय जास्त डेंजरस असतात. एक प्रश्न कळला का सर्वांना? काय सांगितलं तर शहरी भागात असणाऱ्या होणाऱ्या आगीच्या घटना या ग्रामीण भागातल्या पेक्षा जास्त डेंजरस किंवा जास्त नुकसानदायक असतात. प्रश्न ऐकायला आला का सर्वांना? लिहिलाय सर्वांनी? शहरी भागात होणाऱ्या आगीच्या घटना या दुर्घटना या ग्रामीण भागातल्या आगीच्या दुर्घटनेपेक्षा जास्त खतरनाक का असतात, जास्त डेंजरस का असतात? ठीक आहे. आणि त्यानंतर हॉस्पिटल, गेल्या काही वर्षामध्ये, गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये हॉस्पिटलमध्ये आग लागण्याचं प्रमाण खूप जास्त वाढलंय. याचे काय कारण असू शकतात? काय कारण असू शकतात? हॉस्पिटलमध्ये आग लागणं हे जास्त डेंजरस कसं आहे इतर ठिकाणी आग लागण्यापेक्षा, आणि त्याला सोल्युशन काय? असे 2 प्रश्न लिहायचे, 2 प्रश्नाचे उत्तर लिहायचे तुम्हाला. दोन्ही प्रश्न सर्वांना कळलेत काय लिहायचे तर? केस स्टडी पण त्याच्यात ऑटोमॅटिक कव्हर होईल. दोन्ही प्रश्न कळलेत का? जीएसटी कलेक्शन जम्प्स बाय 28% ऑन इंपोर्ट्स. चलो गुड. दोन्ही प्रश्न लिहा. ऍटलीस्ट 150 शब्द तरी प्रत्येकी. LG approves extension for excise policy. Confusion in city bars for serving alcohol went shut down. Delhi logs 10 dengue cases. Voice break. नेटवर्क तो व्यवस्थित आहे.
सर दुसरा प्रश्न रिपीट करा. दुसरा प्रश्न हा होता की हॉस्पिटलमध्ये आग लागण्याची घटना या गेल्या 3-4 वर्षामध्ये खूप जास्त होत आहेत. तर याची काय कारण असू शकतात? हॉस्पिटलमध्ये आग लागण्याचे काय कारण असू शकतात? हॉस्पिटलमध्ये लागणारी आग ही इतर ठिकाणी लागणाऱ्या आगपेक्षा जास्त नुकसानदायक कशी काय असते आणि याला उपाय काय उपाय करता येईल पॉलिसी लेवलला आणि लोकल लेवलला? कळला वर्षा? प्रश्न कळला? आता आवाज ठीक आहे का? चलो. School cab drivers hold one strike day. Let it be. Galot moves High Court against Center Nord for foreign visit. Lumpy skin disease spreads 25,000 bovines in Rajasthan. वाचून ठेवा लंपी स्किन. बघूया त्याच्यात काय दिसतंय का? न्यूज दिलेली आहे, त्याचा आपल्याला सर्च करावं लागेल. बघूया, वाचून घेऊ. With lumpy skin disease spreading fast among the bovines in western and northern Rajasthan, cattle rearers in the state are suffering heavy losses. The infection has spread to about 25,000 cattle in the last couple of months and resulted in the death of more than 1,200 animals. अरे बाप रे, खूप जास्त मेले, 1200 पेक्षा जास्त गायी मेल्या म्हणते. The state government has decided to set up control rooms in Jaipur as well as in the affected district. Control room हा शब्द कामात पडतो बरं कुठल्याही डिझास्टर मॅनेजमेंट मध्ये जर प्रश्न आला कधी पण, तो कंट्रोल रूमचे सेटअप. अॅनिमल हजबंडरी मिनिस्टर कटारा व्हिजिटेड. ठीक आहे, व्हिजिट करू द्या. डिसीज बद्दल काय दिसतं का बघूया. मेडिसिन टीम एक्सपर्ट. डेअरी सेक्टर हिट, याचा परिणाम डेअरी सेक्टर वरती पण झाला. The inflation has also threat the state position of strong cattle. Local breeds affected. नाही, त्याचं हे नाही दिलेलं आहे. त्या डिसीज बद्दल काय दिलेलं नाही. डिसीज बद्दल आपल्याला सर्च करावं लागेल. हा जो डिसीज आहे त्याबद्दल 4 ते 5 लाईन आपल्याला सर्च करून वाचावं लागतात. ओके, कारण की इथे डिसीज आहे आणि मोठ्या प्रमाणात झालंय, त्यामुळे तुम्ही काढून ठेवायचं. लंपी स्किन डिसीज बद्दल थोडीशी माहिती. आप चेंजेस टैग, नो मोर फाइट्स विद LG. अच्छी बात है. स्टेट स्पॉन्सर्ड बिरयानी फेस्टिवल शुड नॉट एक्सक्लूड बीफ. TNSST कमीशन. 5 members of Lawrence Vishnu arrested. हटाओ. कुठलं मंदिर आहे बाबा? फेस्टिवल टाइम. DOT queue inside the लिंगराज टेम्पल भुवनेश्वर. चलो आता बघा, आपल्याला एन्शंट हिस्ट्री आहे प्रिलिमच्या सिलेबसला, त्याच्यात आपल्याला आर्ट अँड कल्चर सुद्धा आहे. तर लिंगराज टेम्पल कुठे आहे? भुवनेश्वर. कोणी बांधलं हे NCERT मधून वाचायचं. आणि याचं जे आर्ट आहे, याचं आर्ट अँड कल्चर ते चोला पिरियड मधला आहे की पल्लवा पिरियड मधला आहे. मग पल्लवांची आर्ट काय? ओके, पल्लवाज, चालुक्याज यांची आर्ट अँड कल्चर 100% मेन्स वरती क्वेश्चन. अराउंड 150 वर्ड्स. हे आता आपल्याला हिंट देतं की आपल्याला काय वाचायचं. कळलं का हे? NCERT जेव्हा वाचाल तेव्हा लिंगराज टेम्पल आणि त्याचं जे पूर्ण आर्किटेक्चर आहे ते वाचून ठेवायचं. मद्रास हायकोर्ट क्वॅशेस क्रिमिनल केस ऑन फॉक्सकॉन लेबर अनरेस्ट. हटाओ. 7 tourists drowned in Govind Sagar. 7 die as a monsoon fury grips Kerala. केरळमध्ये मान्सून पर डेंजर. केजरीवाल प्रॉमिसेस जॉब्स एंड एम्प्लॉयमेंट. मंकी पॉक्स कन्फर्म डेड मैन. आवश्यकता नहीं है. एक्टर असॉल्ट केस. आफ्रिकन स्वाइन फीवर रिपोर्टेड इन कन्नूर. गरज नाही आपल्याला सोडून द्यायचं. परवीन मर्डर केस टू सस्पेक्ट डिटेन. केरला अपोजेस MMDR ऍक्ट. चालूच आहे त्यांचं ते मेट्रोच्या बाबतीत. टोटल 6. चलो, आपलं महत्वाचं पेज. बाकी तर काही सापडलं नाही, तेवढं सोडलं तर. रिइंजिनिअरिंग इंडियाज कॉन्शियसनेस. जे भारताचे जे काय कॉन्शियसनेसला काय जागरूकता त्याला म्हणतात, त्याला बदलवणं.
India's democracy has been successfully hacked and progressive forces need hard course correction in any fight back. आता हे निगेटिव्ह स्टेटमेंट आहे, म्हणजे हे ऍक्च्युअली सरळ सरळ इथे बीजेपीला क्रिटिसाइज केलेलं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटला क्रिटिसाइज केलेलं आहे. सॅफ्रनायझेशन किंवा वगैरे जे काय असेल ते किंवा सगळं हिंदुत्ववादी असं काही क्रिटिसिझम केलं जात असेल तर असे प्रश्न कधीही येणार नाही. ना एसे ना प्रश्न ना इंटरव्ह्यू मध्ये प्रश्न. इकडल्या का मी काय सांगितलं तर हे कॉन्ट्रोवर्सी आहे की नाही, डिस्प्यूट आहे की नाही. हा येस, व्हॉइस ब्रेक होतोय. असे डिस्प्युटेड प्रश्न, कॉन्ट्राडिक्टरी प्रश्न कधी विचारला जाणार नाही. चल इकडे काय म्हणते, अनपॅकिंग द कॉन्ट्रम, द ऑथॉरिटीज मस्ट कम्युनिकेट द पोटेन्शियल सेव्हिरिटी ऑफ मंकी पॉक्स. हटाव, काय आवश्यकता नाही आहे. चला पुढे बघूया. युझिंग ए रुपी रूट टू गेट अराउंड डॉमिनेटिंग डॉलर. त्या दिवशी आपण पाहिलं होतं की इंडियन रुपया का कमजोर होतोय डॉलरच्या कम्पॅरिझन मध्ये. 7-8 पॉईंट होते. वाचले होते का आपण? व्हॉइस ब्रेक होतो, आवाज नेटवर्क फुल आहे सगळं. त्या दिवशी आपण इंडियन रुपीज आणि डॉलरच्या बद्दल वाचलं होतं का? चलो क्लिअर आहे म्हणते. ज्यांच्या साईडने क्लिअर नाही त्यांच्या साईडने नेटवर्क इश्यू आहे, बाकी लोकांना क्लिअर आहे. चला आता बघूया. म्हणजे हा प्रश्न आहे आपल्या इकॉनॉमीचा. Okay, India could take advantage of geopolitical development to promote trade and gain better status for the rupee. सर डॉलर आणि रुपीज मध्ये मला कळत नाही. डॉलर आपला डॉलर युएसचा करन्सी आहे आणि इंडियन रुपीज आपला करन्सी आहे. तर जेव्हा तुम्ही बेसिक इकॉनॉमी शिकाल तेव्हा तुम्हाला हे लक्षात येईल की इंडियन रुपया कसा कमजोर होतो, कसा स्ट्रॉंग होतो डॉलरच्या कम्पॅरिझन मध्ये. पण कारण डायरेक्ट आपण इकडे बघूया, कारण की बेसिक इकॉनॉमिक्स नाही शिकवणार मी तुम्हाला इथे, तसं त्याला दिवसभर हिंदू शिकवावं लागेल मग. सो डॉलर ओके. आता काय म्हणताय, या सुनंदा सेन यांनी काय म्हटलंय की जे जिओ पॉलिटिकल जे सध्या सुरू आहे जगभरात, जे काही प्रॉब्लेम सुरू आहेत, रशिया युक्रेन कॉन्फ्लिक्ट म्हणा, आणखी काही गोष्टी, याचा फायदा घेऊन आपला जो कमजोर होणारा इंडियन रुपया आहे याला आपण थोडं स्ट्रॉंग करू शकतो. कसं करता येईल? A number of countries, including India, are now considering the use of other currencies to avoid the US dollar and its hegemonic role in setting international transactions. आता युएसचा डॉलर हा जगभरातला सगळ्यात जास्त एक्सेप्टेड करन्सी आहे. सगळीकडे तोच डॉमिनेट करतो, तोच पॉवरफुल आहे. बरेचसे आणि सगळीकडे काय होत आहे की डॉलरची किंमत वाढत चालली आहे. मग बऱ्याचशा कंट्रींचं असं म्हणणं आहे की आता आपण युएस डॉलर सोडून द्यायला पाहिजे, इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शन मध्ये युएस डॉलर नाही घ्यायला पाहिजे, दुसरी काहीतरी करन्सी घ्यायला पाहिजे. ऍज फॉर इंडिया, currency hierarchy goes back to the colonial time when the Indian rupee was virtually linked to the British pound rather than to gold, which it earned through export. ब्रिटिश काळात सुद्धा आपला रुपया हा ब्रिटिश पाऊंडशी कम्पेअर केला जात होता, ना की गोल्डशी. In post-war period, the new colonial currency hierarchy has been clubbed with the continued use primarily of the US dollar for the majority international transaction. सेकंड वर्ल्ड वॉर नंतर युएस डॉलर खूप स्ट्रॉंग झाला आणि जगभरात सर्व आर्थिक व्यवहारासाठी युएस डॉलर एक्सेप्टेड आहे. The current situation relates, in addition to geopolitical development, the Russia-Ukraine war in the forefront, followed by sanction imposed on Russia by the West. हे सगळ्यांना माहिती असेल, रशिया युक्रेन वॉर वगैरे वगैरे. The present scenario काय? In recent times, India has been taking an active interest in having the rupee used for trade and other settlements of payments with other countries, which include Russia. आता सध्या भारत काय करतोय की जे आपले आर्थिक व्यवहार आहे हे बऱ्याचशा देशांची इंडियन रुपी मध्ये करायला बघतोय, रशियाला धरून सुद्धा, आणि चालू पण आहे. नाव फेसिंग सँक्शन्स, जे रशियावर निर्बंध टाकले. इव्हन अर्लियर द अनेक्सेशन ऑफ क्रिमिया इन 2014 had resulted in the imposition of similar sanction against Russia over the period of time. 2014 साली रशियाने जेव्हा क्रिमियाला सुद्धा ताब्यात घेतलं होतं तेव्हा सुद्धा रशियावरती खूप सारे सँक्शन्स निर्बंध टाकण्यात आले होते. सेटलिंग पेमेंट विथ रशिया बाय इंडिया, एस्पेशली फॉर मिनरल फ्युएल अँड ऑइल इम्पोर्ट एज वेल एज फॉर S-400 ट्रायम्फ एअर डिफेन्स सिस्टीम, रशियाकडून घेतलेल्या भारताने सिस्टम, has been continuing on semi-informal basis through rupee payment by using the Vostro account maintained by the Russian banks in India. आता आपण रशियाकडून जे काही आणतोय त्याला आपण इंडियन रुपी मध्ये पे करतोय आपल्या पैशामध्ये, आणि हे व्यवहार कशात चालतात? होस्ट्रो अकाउंट थ्रू चालतात. ते प्रिलिम साठी लक्षात ठेवणं, होस्ट्रो अकाउंट.
काय असतं थोडंसं वाचून घ्यायचं प्रिलिमसाठी. The Reserve Bank of India has recently taken a proactive stand to have rupee settlement of trade. आता आरबीआयने नवीन काढले. While options for invoicing in rupee were already legal in terms of regulation, जो आपला जो ऍक्ट आहे फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट डिपॉझिट रेग्युलेशन 2016 नुसार, the current circular aims to operationalize the special host account with Russian banks in India in bid to promote trade and also gain better status for the rupee as an international currency. मग त्याचा फायदा काय होईल भारताला की एक आपल्याकडे डॉलर कमी आहे, ठीक आहे, आपण आपल्या रुपयात पेमेंट करू शकतो, जे बाकी देश पण एक्सेप्ट करायला रेडी आहेत, आपण ते करत पण नाही. त्यासाठी होस्ट अकाउंट आहेत, रशिया पण एक्सेप्ट करते, बाकी देश पण एक्सेप्ट करते. त्याचा फायदा काय होईल की डॉलरची आपली डिमांड कमी होईल. डॉलरची डिमांड कमी झाली तर आपल्या रुपयाची व्हॅल्यू चांगली राहील डॉलरच्या कम्पॅरिझन मध्ये, आणि आपला रुपया सुद्धा इंटरनॅशनल करन्सी मधून कुठेतरी मान्य होईल. इथपर्यंत कळलं काय? पोस्ट अकाउंटच्या बाबतीत इथपर्यंत कळलं का? अच्छा, पुढे काय म्हणते पॉसिबल ऍडव्हान्टेज. आता जे फायदे काय असतील हे आपण जर इंडियन रुपीमध्ये पे केलं आणि इंडियन रुपी जर स्ट्रॉंग झाला इंटरनॅशनल मार्केटमध्ये, त्याचे फायदे काय असतील? The advantage India is currently seeking in this arrangement include avoidance of transaction in the highly priced dollar, which has exchange value about 80 rupees, impacting Indian economy with inflation. आता बघा, जसा जसा रुपया कमी झाला, डॉलरचे भाव वाढले, तसा भारताचे परिणाम काय होणार आहे? इन्फ्लेशन, कॅपिटल फ्लाइट, aggravated by interest rate hike by the Federal Reserve US, and possible hikes in the European Union as well, and the drop in foreign exchange reserve by 70 billion since September 2021. म्हणजे आपला जो आता बघा, जसा डॉलरच्या किमती वाढायला लागल्या तसा परिणाम कशावरती होतो किंवा झालाय? एक, चलन वाढ झाली, ठीक आहे, त्यानंतर व्याजदर वाढले, आणि आपला जो परकीय चलनाचा साठा आहे फॉरेक्स रिझर्व तो सुद्धा 70 बिलियननी कमी झाला. Buying oil with the depreciated ruble, Russian currency, and at discount is not only cost saving but also saving transport time with the use of multimodal routes using land, sea, and air routes. In addition, India is looking forward to trade expansion in sanctions affected Russia, leading to recession and deindustrialization there. आता बघा काय म्हणते की भारताने, इंडिया इज लुकिंग फॉरवर्ड टू ट्रेड एक्सपान्शन इन सँक्शन्स अफेक्टेड रशिया. ज्या रशियावर निर्बंध टाकलेले आहेत त्या रशियावरती, आता त्या रशियावरती निर्बंध टाकतात, आर्थिक निर्बंध, त्याच्यामुळे रशियात रिसेशन येत आहे, उद्योगधंद्यांवरती परिणाम होतोय. आता भारताने रशियाशी असे अग्रीमेंट करणं किंवा व्यवहार करणं हे रशियाला पण फायद्याच राहील आणि आपल्या सुद्धा. ॲज मेन्शन्ड बाय अलेक्सी युस्पोव in the IPS Journal 20, the impact of sanctions on Russia includes L-shaped stagnation in GDP. L-shaped stagnation म्हणजे काय असतं? हा इथे होता जीडीपी, इथे खाली आला आणि सरळ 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 चाललाय. एल शेप म्हणजे इकॉनॉमी अशी वाढत नाही. विच हॅज डिक्लाइंड बाय 10 to 15% with the deindustrialization and unemployment, largely on account of the retreat of the most Western companies from the country, leading to sharp decline in the production of steel, wood, and automobile. मग बघा, जो परकीय भांडवल जे आलेलं होतं त्या क्षेत्रामध्ये ते सगळं वापस गेलं. त्यामुळे काय झालं? जर परकीय भांडवल वापस गेलं, गुंतवणूक कमी झाली, तर मग काय? जीडीपी कमी, रोजगार कमी, सगळं कमी. विथ इंडिया हॅव्हिंग अ ट्रेड डेफिसिट विथ रशिया, भारताचा आर्थिक तोटा तसा काय म्हणजे ट्रेड डेफिसिट, व्यापार तोट ज्याला म्हणतात, ते आहे रशियासोबत, विच हॅज बीन अराउंड 3.52 बिलियन ऑन ॲव्हरेज ओव्हर द लास्ट 2 फायनान्शियल इयर्स. म्हणजे एवढा आपला तोटा आहे. म्हणजे रशियाला आपण इम्पोर्ट जास्त करतो रशियाकडून, आयात जास्त करतो, निर्यात कमी करतो. India's opportunities include the possible use by Russia of the surplus in the Vostok rupee account in Russian banks for additional purchase from India. आता बघा, Vostok अकाउंट जर आपण भारतीय रुपया जर चालू ठेवला किंवा इंडिया आणि रशियामध्ये जर इंडियन रुपीज जर व्यवहार झाला, Vostok अकाउंट आहेतच, तर रशिया आपल्या इथून जास्त माल खरेदी करेल. रशियाने जर आपल्या इथून जास्त माल खरेदी केला म्हणजे काय? आपल्यातून निर्यात वाढली. निर्यात वाढली म्हणजे ही जी तूट आहे ही तूट कमी होईल की नाही? जर आपली निर्यात वाढली तर व्यापारी तूट कमी होईल की नाही? आता व्यापार तूट काय असतं वगैरे तुम्हाला थोडं थोडं समजायला लागेल, ठीक आहे.
Such purchase could include not only pharmaceutical products and electrical machinery, which are currently the major items of Indian export to Russia, but also range of products that Russia might need, particularly to redress the hardship faced with the sanction. मग आता भारताकडून रशियाला काय जाते बघा, फार्मास्युटिकल प्रोडक्ट आणि इलेक्ट्रिकल मशिनरी हे आपण रशियाला एक्सपोर्ट करतो. त्यासोबतच आणखी गोष्टीची पण एक्सपोर्ट वाढेल. पाणी पिऊ. आता अडचणी काय आहेत त्याच्यामध्ये, सम हर्डल्स, अडचणी काय, चॅलेंजेस काय आहेत रुपयामध्ये व्यवहार करण्याच्या बाबतीत. There are quite a few problems that may prevail in implementing the desired rupee payment and avoiding dollar transaction. की डॉलरचा वापर न करता इंडियन रुपयामध्ये व्यवहार करण्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स आहे. अपार्ट फ्रॉम इश्यूज दॅट कन्सर्न अग्रीड एक्सचेंज रेट बिटवीन द रुपी अँड रबल. आता किती रुपये इक्वल टू एक रबल किंवा किती रबल इक्वल टू एक रुपया याच्या बाबत काही श्युरिटी नाहीये, हे ठरलेलं नाहीये. टू volatile currencies, there is also the question of willingness of private parties, companies, bank to accept the rupee trade and settlement. ठीक आहे, गव्हर्नमेंट करून घेईल, गव्हर्नमेंटचे व्यवहार होईल तर रुपये आणि रबल मध्ये होईल, पण प्रायव्हेट कंपनीने एक्सेप्ट करायला पाहिजे. प्रायव्हेट कंपनी म्हटलं की नाही आम्हाला डॉलर्स पाहिजे, कसं जमणार आहे. विल दे बी रेडी टू forgo the greenback? Of course, if Russia opens its door for export from India, the RR route may prove attractive for Indian export. प्रिलिम साठी RR रूट म्हणजे रुपी रबल रूट. रबल म्हणजे रशियाचा पैशाचं नाव आहे ना, रशियाची करन्सी आहे रबल. जसं आपला रुपया त्यांचा रबल. May prove attractive for Indian export. Finally, there are official concern for reactions, particularly from the US. आता US कडून त्याला काय चॅलेंज येते, एस्पेशली फॉर द परचेस ऑफ S-400 डिफेन्स इक्विपमेंट. And the fear continues even after the recent congressional approval of those purchases as a special case in the backdrop of Chinese aggression. आता भारताने रशियाकडून S-400 विकत घेतले, याला युएसने ऑब्जेक्ट केलं होतं. ठीक आहे, पण मग त्यांनी म्हटलं की ठीक आहे बाबा, तुम्हाला चायनाकडून धोका आहे, भारताला म्हटलं तर तुम्हाला आम्ही मान्यता देतो, काय प्रॉब्लेम नाही. Moreover, the deals between India and Russia, especially on oil, can be considered by the West as a indirect backdoor support, as India is importing Russia's crude at 30% discount. तर भारत रशियाकडून डिस्काउंट मध्ये ऑइल खरीदतोय. Processing at refineries in Gujarat, which include Reliance, and then exporting those to West. म्हणजे भारत काय करतोय, क्रूड ऑइल रशियाकडून 30% डिस्काउंट घेतोय, प्रोसेस करतोय आणि त्याचे पेट्रोलियम प्रोडक्ट वेस्टर्न कंट्रीजना एक्सपोर्ट करतोय. As reported by the Economic Times, such export amounted to 1.5 billion per day in May 2021. म्हणजे भारताने जो निर्यात केला मे 2021 मध्ये $1.5 बिलियन पर डे होता. ओके, these companies are exporting to the West with the robust refining margins. as म्हणजे आपण रशियाकडून स्वस्तात घेतोय, 30% कमीने घेतोय, त्याला आपल्या इथे प्रोसेस करतोय आणि चांगल्या भावाने वेस्टर्न कंट्रीजला विकतोय. किती रोजचं $1.5 बिलियन पर डे. देअर वर अटेम्प्ट्स, मग याच्यामुळे वेस्टर्न कंट्रीज ओरडतील ना की आम्ही रशियावरती सँक्शन टाकले, निर्बंध टाकलेत, तुम्ही रशियाकडून घेता कच्चा माल आणि पक्का माल आम्हाला विकता त्यांचाच बनवून. There were attempts even before the novel coronavirus pandemic to initiate a clearing account on the BRICS platform. An analysis by the writer in the EPW on the quarantine quantitative implications indicate the skewed pattern of transaction, with China having most of the trade surplus. It is pattern similar what is happening in India-Russia trade at the moment. ठीक आहे, हे पॅरा महत्वाचं नाही. एक्झाम्पल्स टू नोट. आता महत्वाचं काय याच्यामध्ये, अटेम्प्ट्स. मग आता चॅलेंजेस काय याच्यामध्ये आपण पाहिले. ठीक आहे, रुपी आणि रबल या दोघांमध्ये व्यवहार होऊ शकतो, पण चॅलेंजेस काय आहेत. पहिले चॅलेंज इथे सांगितलंय, डॉलरला बाजूला करून, तर इंटरनॅशनली सगळा देश, सगळे कंट्री डॉलरलाच मान्यता देतात, त्याला बाजूला करून व्यवहार करणं पहिलं चॅलेंज. दुसरं, गव्हर्नमेंट करेल, प्रायव्हेट कंपनीज किंवा बँक्स यांचा सपोर्ट असणं आवश्यक आहे. तिसरी गोष्ट, युएस कडून येणारे सँक्शन्स, हे एक चॅलेंज आहे, जरी S-400च्या बाबतीत आपण घेतलं तर. चौथी गोष्ट, जे डिस्काउंटेड ऑइल आपण खरीदतोय आणि तिथं रुपीमध्ये त्याचं पेमेंट करतोय, तेच आपण वेस्टला प्रोसेस करून पाठवतोय, त्यामुळे वेस्ट त्याला परत चॅलेंज करणार आहे. जर वेस्टने आपलं पक्का माल विकत घेणं बंद करून टाकलं तर परत प्रॉब्लेम यायचा.
मग आता पुढे काय म्हणताय, एक्झाम्पल्स टू नोट, अटेम्प्ट टू यूज द रुपी फॉर इन्व्हॉइसिंग अँड ट्रेडिंग इज हाऊएव्हर नॉट न्यू इन इंडिया. आणि काय पहिल्यांदा नाही आहे असं की बाबा आपण पहिल्यांदा रुपयामध्ये व्यवहार वाढवतोय असं काही नाहीये. द कॉम्प्रिहेन्सिव्ह बायलॅटरल ट्रेड अँड पेमेंट अग्रीमेंट वॉज साइन्ड बाय इंडिया in 1953 with the Soviet bloc countries. It included those that later formed the part of Commonwealth independent states. भारताने 1953 मध्ये सुद्धा USSR सोबत असा व्यवहार केलेला आहे. क्रुशियल आस्पेक्ट्स ऑफ द अरेंजमेंट इन्क्लुडेड, आता याच्यामध्ये काय काय होतं, पार्टिसिपेट बाय स्टेट ट्रेडिंग युनिट्स अलोन, ते व्यापार जो होईल फक्त हा राज्य म्हणजे गव्हर्नमेंटच्या कंपनी आहे त्याच्या थ्रूच होईल. फिक्स्ड एक्सचेंज रेट, रुपी आणि रबेलचा एक्सचेंज रेट हा फिक्स होता. आणि offer of credit by countries, offer of credit by countries that have a trade surplus to countries with a trade deficit. In general, most of the bilateral agreements were marked by seizure-like operation on continuous basis. In effect, learning the imbalances as the surplus country was importing surplus country was importing more from the deficit partner. म्हणजे आता काय होतं बघा, त्या ज्या देशाचं इम्पोर्ट हा जास्त आणि एक्सपोर्ट हा कमी आहे, ज्या देशाचा व्यापारी तूट आहे, मग काय असायचं, त्या देशाकडून ज्या देशाची व्यापार तूट नाही आहे त्या देशाशी व्यवहार व्हायचा, जेणेकरून त्या देशाची व्यापार तूट कमी होईल असं होतं. नाव द सोव्हिएट युनियन्स क्रेडिट टू इंडिया एनेबल्ड द सेटिंग अप ऑफ भिलाई स्टील प्लांट. हे आधी विचारलेलं आहे प्रिलिम मध्ये, की सोव्हिएट युनियन कडून कर्ज मिळाले तेव्हा आपण भिलाई स्टील प्लांट बनवला आणि इतर इंडस्ट्री सुद्धा चालू केल्या. ऑइल रिफायनरी फार्मास्युटिकल सुरू केलं. ऑल कंट्रोल्ड बाय इंडियाज पब्लिक सेक्टर, म्हणजे गव्हर्नमेंटच होतं सगळे. द अग्रीमेंट एंडेड इन 1991 फॉलोइंग द डिझोल्युशन ऑफ द USSR, लिडिंग बिहाइंड सम इश्यूज ऑफ रुपी सरप्लस अँड RR रेट एक्सचेंज. आता 1991 मध्ये जेव्हा रशिया किंवा USSR जेव्हा डिझॉल्व्ह झालं, त्यानंतर रुपी आणि रबलच्या एक्सचेंज रेट बद्दल काहीही फिक्स असं राहिलं नाही. However, history moves on. The market economies in most parts of the world today negate the possibility of having the state and the public sector at the center stage. पण आता जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये जे बदल आलेले आहे की व्यापारामध्ये गव्हर्नमेंटला कधी सेंटर ठेवलं जात नाही, प्रायव्हेटच व्यापार करतात. But still, the India-Soviet agreement of the past may provide a clue on how current RR trade, मतलब rupee ruble trade, and the problems can be managed by initiating a push for Indian export to Russia and of course avoiding all deals in dollars, benefiting both trade partners and countering globally ongoing currency hierarchy. तर जगभरात जे ट्रेड वॉर आहे किंवा करन्सी वॉर आहे, की आमची करन्सी पॉवरफुल, आमची करन्सी पॉवरफुल, तर सध्या USचीच करन्सी सगळ्या जगभरात मान्य केल्या जाते. मग या वॉर मधून किंवा या कॉम्पिटिशन मधून बाहेर येऊन जर इंडिया आणि रशियाने रुपी रबल हा ट्रेड जर फिक्स केला तर दोघांच्याही फायद्याचा आहे. डॉलरमध्ये व्यवहार न करता रुपी आणि रबल मध्ये व्यवहार करायचा. हे कळलं का सर्वांना? याच्यामध्ये 3 गोष्टी आपल्याला सापडल्या. एक, फायदे काय, चॅलेंजेस काय आणि सोल्युशन काय. ठीक आहे, चलो पुढे काय म्हणताय. गव्हर्नमेंट्स ओन गिग वर्कर. तुम्ही गेल्या वर्षीचे मेचे जर पेपर पाहिले असेल तर त्याच्यावरती गिग इकॉनॉमी हा प्रश्न होता. गिग इकॉनॉमी याच्यावरती खूप एडिटोरियल होते लॉकडाऊन मध्ये, कारण की यांचा खूप रोल आला लॉकडाऊन मध्ये गिग वर्कर्सचा. प्रश्न मी काढून दिले होते आणि तो आला सुद्धा प्रश्न मेन्स मध्ये. ठीक आहे, ऑलरेडी गेलेला प्रश्न आहे त्यामुळे परत येणार नाही. वर्किंग टुवर्ड्स एनिमल हेल्थ, कोलॅबोरेशन इज नीडेड बिटवीन वेटरनरी सायन्स अँड ह्युमन हेल्थ एक्सपर्ट टू फॉरजो इफेक्टिव्ह टूल्स. Impeding the recent scams in Kerala. AlphaFold, a tour de force in science. How have our methods of predicting protein structure changed the AI-based tools? What does the development signify to structural biology? ज्यांचं कोणाचं बायोलॉजी वगैरे ऑप्शन असेल त्यांना ते कामाचं असेल. तर आपण एकच लक्षात ठेवायचं, GSच्या प्रिलिमच्या दृष्टीने जर सायन्स अँड टेक्नॉलॉजी मधून जर ते आलं तर हा एवढा पॅरा प्रिलिम साठी. व्हॉट इज AlphaFold? AlphaFold is a AI-based protein structure prediction tool. Protein structure prediction tool. It is based on computer system called deep neural network, inspired by the human brain. Neural network use a large amount of input data and provide the desired output exactly like
how a human brain would. The real work is done by the black box between the input and the output layers, called hidden networks. AlphaFold is fed with protein sequences as input. Prelims. When protein sequences enter through one end, the predicted 3-dimensional structure come out through other. It is like magician pulling a rabbit out of hat. ठीक आहे, हे फक्त प्रिलिम साठी एवढं आवश्यक, बाकी मग एकदम टेक्नॉलॉजीचा हिस्सा होतो, आपल्या कामाचं नाही. हाऊ इट वर्क्स वगैरे. ड्वेंडलिंग फायटर स्ट्रेंथ ऑफ द IAF. आता डायरेक्ट विचारणारे कधी प्रश्न याच्यावरती, ठीक आहे. इंडियन एअरफोर्सची स्ट्रेंथ कमी कमी होत आहे का, कारण की बरेचसे ऍक्सिडेंट झाले MiG-29 MiG-21 आणि मग आपण आपला तेजस बनवतोय, राफेल आणले, पण कुठेतरी ते 1970 आणि 80 मधले टेक्नॉलॉजीचे फायटर जेट्स खूप ऍक्सिडेंट होत आहेत. आता बघा, फायटर स्ट्रेंथ 42 सँक्शन स्क्वॉड्रन, करंटली देर आर ओनली 32 फायटर स्क्वॉड्रन्स. 42 आहेत स्क्वॉड्रन सँक्शन, 42 पैकी 32 आहेत. आणि याच्यामध्ये सुखोई किती 12, जॅग्वार 6, MiG-21 4, मिराज हे, म्हणजे हे काही खरं असेल सांगता येत नाही, खऱ्या आकडे कधी येत नाही बाहेर. एवढंच आहे की MiG-21 हे कुठेतरी ऍक्सिडेंट खूप जास्त होतात. गेल्या या 2-4 दिवसात पण झाला, दोन्ही फायटर पायलट मारला गेले त्यामध्ये. मग वॉर मध्ये खरंच आपले कामात पडतील का, की उगाच आपण याच्याकडे दुर्लक्ष करतोय. सो कुठेतरी आपली जी एअर स्ट्रेंथ आहे फायटर जेटची थोडी कमी आहे, जे आपल्याला इम्प्रूव्ह करणं आवश्यक आहे. पण असे प्रश्न कधी येणार नाही की आपली स्ट्रेंथ कमजोर आहे आणि आपण सुधारायला पाहिजे, असं कधी मेन्स विचारणार नाही, लक्षात ठेवायचं. कमजोर आहे असा शब्द न वापरता सुद्धा मग दुसऱ्या प्रश्नामध्ये येऊ शकतो. बस्टर्स व्हील्स ऑफ जस्टिस, ग्राइंड एक्सेडिंगली स्लो, नॉट नेसेसरी. ऋषी सुनक इज वन ऑफ द कंझर्वेटिव्ह पार्टी. बघूया. सोली अराइव्स अमिड अँटी इंडिया स्टीअरिंग मालदीव. मालदीव मध्ये भारत विरोधी सध्या हे होतं, काय म्हणूया, भावना. पण त्याचे जे प्रेसिडेंट आहे त्यांनी भारताला व्हिजिट केलंय. म्हणजे काय दिसतंय, ते लोक, सामान्य लोक काय ओरडतात ते काही महत्वाचं नाही. GST levies, BJP is taking country to a dictatorship, Pansari killing, opposition likely to move, review petition, PMLA verdict, Venkaya Sonia, bill for Gati Shakti University introduction Lok Sabha. Gati Shakti University, बघूया काय म्हणते. Education Minister Dharmendra Pradhan Central University Amendment Bill seeks to convert National Rail and Transport to NRTI. It deemed to be university into a Gati Shakti Vishwavidyalaya and autonomous central university. Okay, railway university आहे, त्याला autonomous मध्ये कन्वर्ट करायचं, बाकी काही नाही. हर घर तिरंगा, taking the national flag into home. The flag is, आता हे sentence बघा, the flag is not just the vision for the future but also reflect the values of the rich and illustrious past of India. कोणत्याही देशासाठी त्याचा असणारा फ्लॅग, त्याचा असणारा झेंडा हा नुसता कापडाचा तुकडा नसतो किंवा कलरफुल तुकडा नसतो. त्याचा सगळा इतिहास, भूगोल, संस्कृती, त्याचा मान, अभिमान सगळं त्याच्यामध्ये असतं की नाही. तर म्हणतंय द फ्लॅग इज नॉट जस्ट अ व्हिजन फॉर द फ्युचर, की बाबा देशाला खूप स्ट्रॉंग बनवायचं, देशाची इमेज वाढवायची, देशाचा झेंडा सगळीकडे उंच राहायला पाहिजे, हे आपलं फ्युचर व्हिजन आहे. तेवढंच नाही, बट ऑल्सो रिफ्लेक्ट द व्हॅल्यूज ऑफ द रिच अँड इलिस्ट्रेशियस पास्ट ऑफ इंडिया. जो आपला भूतकाळ आहे, त्या भूतकाळात जे काय म्हणूया श्रीमंत, रिच म्हणजे श्रीमंत नाहीये ते, रिच म्हणजे असा चांगला जो इतिहास आहे आपला, त्याचा सुद्धा जो दाखला असतो, हे इथे म्हटलंय. हर घर तिरंगा, चांगली गोष्ट आहे. सस्पेन्शन ऑफ काँग्रेस एमपी रिव्होक, जे काँग्रेसचे खासदार जे निलंबित केले त्यांना परत वापस घेतलं. इंडिया शेअर कन्सर्न फॉर चायनीज शिप, नॉट नेसेसरी. Opposition slams centers in Lok Sabha over price rise and GST. Center constitute task force to monitor monkeypox. Need right citizen right group. WF call for resolution. Normal rainfall August September. Central alert state to state of vigilance or IS threat. Irani daughter. Intranasal vaccine for COVID in the works. चलो अच्छी बात है. Amid China warning Pelosi to visit Taiwan report.
नॉट नेसेसरी. तर तायवान चायना आपल्या कामाचं नाही. देन सिएरा लिओनी फ्लॅग्ड कार्गो शिप राजोनी. प्रिलिम साठी लक्षात ठेवायचं की रिसेंटली राजोनी वॉज इन न्यूज. काय राजोनी? कॅरिंग युक्रेनियन ग्रेन लिव्स द पोर्ट ऑफ ओडेसा. पोर्ट ऑफ ओडेसा कुठं आहे? युक्रेन मध्ये. राजोनी काय? एक जहाज आहे. कोणाचं? सिएरा लिओना या कंट्रीचं. फर्स्ट शिप ऑफ युक्रेनियन ग्रेन लिव्स ओडेसा पोर्ट. रशियन ब्लॉकेड हॅड प्रिव्हेंटेड एक्सपोर्ट. पोर्ट सेटलमेंट रिटेकन. म्हणजे बऱ्याचशा देशामध्ये जिथं युक्रेन गहू एक्सपोर्ट करायचा, त्या देशामध्ये गव्हाच्या कमतरतेमुळे खूप प्रॉब्लेम झाले होते, भूकमरीचे. वॉरच्या दरम्यान ते एक्सपोर्ट शक्य नव्हतं. आता मात्र ते एक्सपोर्ट सुरू झालं. बायडेन फॉर टॅक्स ऑन न्यूक्लियर आर्म्स कंट्रोल. म्यानमार्स. Iran has means to take atom bomb, no intention of doing so. Iran is enriching uranium up to 60% of fissile purity. Sri Lanka seeks urgent help to feed children. खूप प्रॉब्लेम झालाय. Counter protest in Iraq over parliament takeover, not necessary. चला इकॉनॉमिक पेज काय म्हणताय? मॅन्युफॅक्चरिंग PMI hits 8-month high. अच्छी बात है. मॅन्युफॅक्चरिंग मध्ये आपण 8 महिन्यापेक्षा पुढे. July's output growth fastest since November. Input cost inflation slows to 11-month low. सगळीकडे इनपुट कॉस्ट, जो कच्चा माल आहे याच्या किमती खूप वाढल्या होत्या, त्यामुळे सर्व सेक्टरच्या विकासावरती परिणाम पडला होता. पण आता कच्च्या मालाच्या किमतीची वाढ थांबलेली आहे, त्यामुळे मग मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर 8 महिन्यात सगळ्यात पुढे आलं. India's manufacturing sector rebounded in July with sales and output growing at the fastest pace since November. मागच्या वर्षी नोव्हेंबर. As per the survey-based S&P Global India Manufacturing Purchasing Managers Index (PMI), Purchasing Managers Index, हा सुद्धा मागच्या वर्षी खूप जास्त न्यूज होता. इकॉनॉमी आपली जरा गडबड चालू होती. तर the index suggested marked gains in new business orders during July, even though job creation remained marginal amid an uncertain outlook. ठीक आहे की PMI चांगला झाला, पण जॉब क्रिएशन मात्र काही पाहिजे तसं नाहीये. बाकी काय दिसतंय? नाही, बाकी मग सगळे आकडेवारी. पॅसेंजर व्हेकल्स सेन्सेक्स गेन. ऑइल स्लिप्स ऑन चायना. ITC नको आपल्याला. चायनाज फॅक्टरीज गेल सेट टू रशियन गॅस सप्लायज इम्पोर्ट डिप्स. गेल गॅस ऑथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेड. सिलेंडरच्या किमती परत वाढू शकतात, कारण की गॅसचं इम्पोर्ट आपलं कमी झालंय. गॅसचं इम्पोर्ट कमी झाल्यामुळे किमती वाढल्याच. त्याला स्पोर्ट पेज. तर स्पोर्ट पेज कॉमनवेल्थ गेम आहे, याच्यावरती फॅक्च्युअल बेस प्रश्न राहू शकतो का स्पोर्टच्या बाबतीत काही. पण असं जसं काही डायरेक्ट मेन्स मध्ये प्रश्न असला तर त्या इन्फ्रास्ट्रक्चर बद्दल वगैरे राहू शकतो. बघूया स्टार्ट पॉईंट आणखी काही सुटलंय का? याच्यावर मी तुम्हाला प्रश्न सांगितलेला आहे. 2 प्रश्न सांगितलेत. ते फक्त मेन्स साठी. मागच्या वर्षी तशा खूप घटना झाल्या. मला वाटलं मागच्या वर्षी येईल प्रश्न, पण नाही आला तो प्रश्न या वर्षी. हे लंपी स्किन प्रिलिम साठी फक्त वाचून ठेवायचं 4-5 लाईन काढून, कारण की 1200 पेक्षा जास्त जनावर मेले आहेत. याचा अर्थव्यवस्थेवरती खूप मोठा परिणाम होतो, ग्रामीण अर्थव्यवस्था सुद्धा. आणि जे दुधाचं उत्पादन आहे, 1200 गायी जर मेल्या तर विचार करा. कळतंय? लाईव्ह स्टॉक हे जे आहे हे आपल्या सिलेबसचा हिस्सा आहे. तर शेती आणि दूध, ओके, दूध याला काय दुग्ध व्यवसाय म्हणतात. दुग्ध व्यवसाय हे एकमेकांना पूरक व्यवसाय. कुठल्याही याच्या आधी पण प्रश्न आलेले आहेत की शेती प्लस शेतीला पूरक असणारा व्यवसाय हे जर असले तर शेतकऱ्यांचं भलं होऊ शकतं किंवा शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढू शकतं. म्हणून हे कुठेतरी चॅलेंज आहे. म्हणजे खूप जास्त जनावर म्हणजे 2-4 मेले असं तर काही नसतं. एसेन्स हे करून ठेवा मेन्स साठी. पहिले ते बघा, लिंगराज टेम्पल भुवनेश्वर कोणी बांधलं? म्हणजे चालुक्यांनी बांधलं, पल्लवांनी बांधलं की छोलांनी बांधलं? ओके, मग छोला आर्ट आणि आर्किटेक्चर कसं होतं मेन्स साठी? 100%. इथं पण तुम्हाला दिसेल त्याचे हे कसे आहे डिझाईन. हे जगात कुठेच नाही अशा कन्स्ट्रक्शन, कुठेच नाही जगात. इतकं सुंदर कन्स्ट्रक्शन आहे. म्हणजे प्रत्येक याच्यात सायन्स लागलेलं आहे, प्रत्येक याच्यात सायन्स आहे.
अनसायंटिफिकचं काहीच नाही. फ्लड, मंकी पॉक्स नॉट नेसेसरी. हा कॉन्ट्रोवर्शियल आहे. ठीक आहे. सोशलॉजी वगैरे कोणाचा ऑप्शन असला, पॉल सायन्स कोणाचा ऑप्शन असला तर कामात पडू शकतं, पण जीएस साठी नाही. हा इकॉनॉमी साठी, मेन्स साठी तुम्हाला कामात पडणार. डायरेक्ट प्रश्न याच्यामध्ये येऊ शकतो. प्रॉब्लेम्स, चॅलेंजेस आणि सोल्युशन या तिन्ही सांगितले. फायदे काय, काय केलं तर त्याच्यामध्ये चॅलेंजेस काय, त्याला सोल्युशन काय करता येईल. गिग वरती ऑलरेडी येऊन गेलेला आहे. अनसेक्युर्ड आहेत, काही त्यांना बेनिफिट नाही, काही सेफ्टी नाही, काही सिक्युरिटी नाही. क्रायसिस, केरला नको. हे फक्त सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा भाग आहे, पण फक्त प्रिलिम साठी एवढंच. हाऊ इट वर्क्स, डेव्हलपमेंट मीन फॉर इंडिया, द dwindling, IAF ची स्ट्रेंथ कमी होता किंवा आपली कमजोर आहे. व्हॉट इज द प्रेझेंट फायटर स्ट्रेंथ ऑफ IAF, authorized strength of 42 fighter squadrons. At time passes, the drawdown of the increasing as the total technical life is completed. However, the rate of new induction is not matching the drawdown, depleting the overall number of fighter squadron. Additionally, जे आपल्याकडे होते त्यांची लाईफ संपत आलेली आहे त्या विमानांची, आणि नवीन आपले काय पाहिजे तेवढी येत नाहीये. सर IAF वॉर क्वेश्चन्स येतात का? नाही, असे येत नाही कधी डायरेक्टली प्रश्न. फक्त माहिती असावं आपल्याला, कधी कामात पडले एसए मध्ये लिहायसाठी, डिफेन्स वरती जर काही एसए आला तर. 83 मोर ऍडव्हान्स. ही जी माहिती असते, असे जे फॅक्ट्स असतात ते कुठे आपल्या एसए मध्ये कामात पडतात. Larger and even more capable LCA MK2 as well as 5th generation advanced medium combat aircraft are under development. However, the availability is enough number will take some time. Roadmap काय आहे? Imports है Sukhoi 30. MiG-21 चे खूप जास्त ऍक्सिडेंट होतात, बसतात. जीएसटी वरून लोकसभेमध्ये हंगामा. तृणमूल MP bites into raw brinjal to highlight the problem. तेल तुपावर जीएसटी लावलं तर कच्चं मांगा खाऊन प्रोटेस्ट करताय. तर यांना काय गरज आहे? यांचे तर करोडो नरगुणी प्रॉपर्टी जमा करून ठेवलेले असते यांनी. सेंटर कॉन्स्टिट्यूट टास्क फोर्स टू मॉनिटर मंकी पॉक्स, काही गरज नाही आहे. बोटमॅन फेरीज पॅसेंजर रॅशवर amid heavy rain in Kochi. Central alert state to step up vigilance for IS threat. Disruption to Independence Day celebration suspected. Intranasal vaccine, ठीक आहे, नाकातून कोरोनाची वॅक्सिन घ्यायची डेव्हलपमेंट सुरू आहे म्हणते. लक्षात ठेवायचं. राजोनी न्यूज, व्हॉट वॉज राजोनी, कोर्ट ऑफ ओडिशा आपण देशात आहे. सी कुठला आहे, ब्लॅक सी वगैरे आहे का? हा, ब्लॅक सी, नाव ब्लॅक सी आहे. खूप खतरनाक परिस्थिती झाली श्रीलंकेमध्ये. खायला नाही, प्यायला नाही, लोक मरताय उपाशी. ठीक आहे, झालंय, बाकी तर काही नाहीये. ठीक आहे, थांबूया. कॉपी मी ग्रुपमध्ये टाकायला सांगतो सगळ्यांना. ओके, मी जे 2-3 प्रश्न सांगितलेत, ओके, ते 2-3 प्रश्न लिहा, स्वतः लिहा, नंतर चेक करा 150 वर्ड्स मध्ये काय सबस्टॅन्शियल लिहिलंय, काय बरोबर लिहिलंय, काय चुकीचं लिहिलंय. त्याशिवाय शक्य नाहीये. प्रश्न कळले नाही सर्वांना? प्रश्न सर्वांनी लिहून घेतले की नाही? ओके, चलो, ठीक आहे, थांबूया, बाकी उद्या कंटिन्यू करू.